गणेश चतुर्थीच्या बाबतीत गोव्याने नेहमीच वेगळेपणा जपलेला आहे. गणेशोत्सव म्हणजे गोवेकरांचा प्रमुख आणि महत्त्वाचा सण. गोव्यात गणेश चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लोक अगदी उत्साहाने गणेश चतुर्थी साजरी करत असतात. गणेश चतुर्थी येणार म्हटलं की इथले लोक तयारीला लागतात, ते मखर आणि आरास सजावटीच्या. इथे आरास सजावट, देखावे आणि माटोळीला जास्त महत्त्व आहे. काही ठिकाणी तर याच्या घरगुती स्पर्धा देखील घेतल्या जातात. या देखाव्यातून सामाजिक संदेशही दिले जातात. गोव्याच्या या वेगळेपणाला जोपासत चोडणकर कुटुंबाने एक वेगळा आदर्श समाजासमोर घालून दिला आहे. थर्माकोल सारख्या महागड्या आणि न टिकाऊ मखरेला फाटा देत चोडणकर कुटुंबाने समाजातील गरजू मुलांना मदतीचा हात देत सामाजिक बांधिलकी जपली आहे. चोडणकर कुटुंब हे मूळचे गोवा वेल्हा या ठिकाणचे असून त्यांचे 25 जणांचे एकत्र कुटुंब आहे. चोडणकर कुटुंबाने यावर्षी स्टेशनरी मटेरियल पासून गणपती बाप्पांची आरास सजवली आहे. आरास सजावटीमध्ये वापरलेल्या वस्तू यानंतर गरजू मुलांना देता येतील, या भावनेतून त्यांना ही कल्पना आली. आपण बाप्पाच्या आरास सजावटीसाठी दरवर्षी 4 ते 5 हजाराच्या वस्तू विकत घेतो. हे पैसे एकदा वापरून खराब होणाऱ्या वस्तूंमध्ये वापरण्यापेक्षा गरजेच्या वस्तूंसाठी वापरले पाहिजे, अशी कल्पना प्रत्यक्षात उतरवत चोडणकर कुटुंबातील सदस्यांनी ही कलाकृती साकारली आहे. पारंपरिक माटोळीसोबतच अशी आधुनिक आणि काल्पनिक पद्धतीने बाप्पांची आरास चोडणकर कुटुंबाने सजवली आहे. नमस्कार. आम्ही चोडणकर कुटुंब तुमका सगळ्यांक गणेश चतुर्थीची मनोनीत परबी दितात. हे आमचे सगळे संपूर्ण चोडणकर कुटुंब. दर वर्षाप्रमाणे या वर्षाय आम्ही चौथीचो जो सण असा हो सगळे कुटुंबान मिळून साजरा केल्लो असा. आणि या वर्सा आम्ही जी सजावट केल्या त्या सजावटी तर्फे आम्ही एक सोशल कॉज केला. सोशल कॉज म्हणल्यार असो की जी सजावट आम्ही केल्या या वर्सा ती सगळी सजावट ही परती यूज करपाक मेळटली. आणि यूज म्हणल्यार जे आमचे गरजू भुरगीं आसा जी शाळेंत शिकतात, स्कुलान शिकतात, त्यांच्या खातीर यूज करपासारखी वस्तू आहा सगळी, जशे पेन्सिल, शार्पनर, इरेजर, फेविकॉल या टाइपचे सगळे वस्तू जे आम्ही यूज केल्या ती सगळ्यो वस्तू तांकां परती यूज करूंक मेळटली. आणि आम्ही अशें थारायला की या वर्सा जे आम्ही यूज केला सगळे खंयच्या गरजू भुरग्यां खातीर डोनेट करतली, अशें आमचो हेतू आशिल्लो. आम्ही अशें मागतात की दर वर्सा आमकां अशीच गणपतीची सेवा करपाक मेळची. गणपती बाप्पा